श्री रुक्मिणी देवी महात्म्य अध्याय पहिला. जय जय पंढरपूर सुवासिनी, जय जय द्वारका निवासिनी, जय जय पांडुरंग रमणी, नमो रुक्मिणी माते. नमो चंद्रभागा तटवासिनी, नमो विठ्ठल हृदय कामिनी, नमो भक्त प्राण संजीवनी, भीमकी नंदिनी माते. या नवरात्रीच्या दिनी विनवितो तुझ माये रुक्मिणी, कर आशीर्वादाची उधळणी सकळ चराचरी. तुझ्या कृपेचा वर इच्छितो मी जीवनभर, असू दे तुझी नजर जीवना माझी. तूच लंबोदर गणेश, ब्रह्मा विष्णू महेश, शारदेचा अंश वैदर्भी रुक्मिणी माते. तूच श्रेष्ठ त्रिभुवनी, जळी स्थळी पाशानी, भूचर खेचर विहंगनी, माऊली रुक्मिणी माते. देव दानव किन्नर, पशुपक्षी वृक्षवर, विंध्य सह्य नगाधीश्वर, या माझी श्रेष्ठ तू. पार्वती लक्ष्मी गौरी, शिवशक्ती नारी, सकल विश्वातारी, माये तू माझी. शक्तिपीठे तुझी अनंत, संचार सर्वत्र सतत, असे तू घरात भक्त कल्याण सदा. तुझ्या महतीची थोरवी, न वर्णवी शेषा करवी, संपता दशांगुळे उरी, अलौकिक कीर्ती. मी तेथे पामर, कसा लागेल पार, तुझी महती थोर, न वर्णवी कदापि. मानुनी घे गोड, माझे बोबडे बोल, तूच कर सांभाळ या ग्रंथ रचनेचा. जरी नसे मी पात्र, रचना तुझे स्तोत्र, अर्पिले तुझ हे पत्र, भावभक्तीने बहु. विनवितो प्रथम गणेशा, देवी सरस्वती विशेषा, पांडुरंग प्रीतीचा परमेशा, जीवना माझी. तूच माझा गुरु, जीवनीचा आधारू, सदैव सहाय्य करू प्रत्येक घटने माझी. न लावता पाल्हाळ, चरित्र मातेचे रसाळ, वर्णवितो संपूर्ण सकळ, होते तुम्हा लागी. भारत महापवित्र भूमी, होती तेथे यदुवंशीय घराणी, महाभोज कुंतीभोज प्रसिद्ध पुराणी, राज्य करी तेथे. याच घराण्या माझारी, विदर्भ नावाचे राज्यपुत्र परी, होते कर्तव्य परायण सत्वरी, प्रसिद्ध तेथे. त्यांच्याच नावावरून पडले नाव या भू लागून, पावले प्रसिद्ध राज्य महान, विदर्भ देश नगर. येथेच होते दंडकारण्य, निर्भीड असे अरण्य, श्वापदांचे भय दारुण असे विदर्भ नगरा. या अरण्या माझारी, होती उंबरांची वृक्ष भारी, यज्ञांची करिता तयारी, गरज लागे यांची. हळूहळू उंबरे लोप पावली, नाम मात्रे शिल्लक राहिली, लोकवस्ती वाढत चालली सदर स्थाना माझारी. उंबरांच्या आठवणी प्रीती, नाव पडले उदुंबरावती, अपभ्रंश होत उमरावती, कालांतराने अमरावती. याच नगरी जवळ होते ग्राम कुंडिनपूर, राजधानीचे शहर वैदर्भ राजाच्या. या विदर्भाचे महात्म थोर, निघे येथे सोन्याचा धूर, असे हे वराड नगर, श्रेष्ठ असे भूतळी. प्रभू रामचंद्रांचे माता महा, पिता दशरथाची माय, अजपत्नी इंदुमती नाव, जन्मली याच नगरी. नल राजाची राणी, दमयंती सौंदर्याची खाणी, जन्मली याच अवनी, वैदर्भ नगरी. महान तपस्वी अगस्त्य ऋषी, लोपामुद्रा त्याची श्री, जन्मली याच नगरी, महात्मा वाढवी. राजा भगीरथाची माता, केशिनी येथेच जन्मता, पावन करी उभयता, वैदर्भ भूप्रदेशा. कंस देवकीची आई, पद्मावती जन्मली याच ठाई, अशी ही विदर्भाची पुण्याई, वर्णविता वर्णवेना. अजूनही कळसाची महती, आता वर्णवीन येथून पुढती, तीच नित्य नूतन अवनीवरती अवतरली असे. कुंडिनपूर विदर्भाची राजधानी, तपश्चर्या केली कौंडिन्य ऋषींनी, लक्ष्मीनारायण अवतरले अवनी, याच स्थळी साक्षात. या घटनेची साक्ष म्हणून
आहे येथे लक्ष्मी नारायण मंदिर वर्धा नदी लागून याच भूतळी. कौंडिन्य ऋषींचे हे स्थान प्रसिद्ध कौंडिन्यपूर म्हणून वसिष्ठ ऋषी देखील राहून तपश्चर्या केली असे. अशाच या क्षेत्राशी उल्लेख येतो वराह काळाशी प्रगटली माता पार्वती अंबिका रूपी साक्षात. याच पावन भूमीत होता राजा भीष्मक राज्यनीतीने करीत सात्विक बहु. भीष्मक वैराग्याचा पुतळा जन्मला सोमवंशाच्या कुळा निष्कलंक जगा वेगळा प्रतापी चारित्र्यवान. 10 दिशांना होती कीर्ती राजा थोर चक्रवर्ती दान धर्म यज्ञार्थी महापुण्यवान असे. प्रजेसमानी पुत्र चिंती कल्याण अहोरात्र दुःख संकट निवारणार्थ सदारथ. त्याची भार्या शुद्धमती महासात्विक संसाराप्रती भीमकाची होती शक्ती सुयोग्य असे ग्रहस्थी. पतिव्रता महानारी लीन असे कर्तव्यावरी विन्मुख अतिथी न परी ग्रह कर्तव्याशी सादर. सदा हसत वदन प्रेमळ सर्वांवर लोचन दान धर्म दुःखिता भोजन तत्पर असे सदा. भीष्मकाच्या द्वारी नांदे मांगल्य संसारी प्रतिव्रतेची ऐसी थोरी शुद्धमती रूपे. गृहस्थी सर्व सांभाळत व्रत वैकल्ये सदा आचरत शुद्धमती धर्म कार्यात सदा अग्र. भीष्मक शुद्धमती सता भजे लक्ष्मी नारायण चित्ता व्रत कीर्तन कथा आचरी दिव्य. कमलापतीच्या कृपा प्रसादे संसार वेली फुल लाभे 5 पुत्रांच्या रूपे संसार सफल गेम आहे. पुत्र रुक्मी आणि रुक्मरथ रुक्म बाहू रुक्म केशी साथ अन रुक्म माली असे संसारात शुद्धमती भीष्मकाच्या. नित्य शुद्ध बीजापोटी फळे येती गोमटी परंतु कधी होय उपराठी नियम नेतीचा. रुक्मी ज्येष्ठ पुत्र निघाला बहु दुष्ट देई माय ताता कष्ट दुर्व्यवहार करून या. राजा भीष्मक शुद्धमतीने वाढविले पुत्र संस्काराने उच्च शिक्षण विचाराने संगोपन यथायोग्य. संसाराच्या आनंदात शुद्धमती होते विचारात अंतःकरण भरले दुःखात कन्या नसे पोटी. कन्याच फुलवी जीवन माय पित्याचे अंगण विश्वाचे करी संगोपन कन्याच कुळी श्रेष्ठ. तीच खरी शिल्पकार पुरुषाची तारणहार शिवाची शक्ती साकार जगदंबा रूपी अंबिका. याच विचाराने पुढती आचरी व्रत शुद्धमती अंशरूपी ये पोटी विष्णू प्रिय लक्ष्मी. कल्पवृक्षांची कामिनी विष्णूच्युती मोहिनी प्रत्यक्ष चिंतामणी माय तू लक्ष्मी. परिस तू साक्षात विचाररूपी लोहास होता स्पर्श क्षणात जीवन होई कांचन. माझ्या व्रतास दे वचन कर्मज इच्छा दान ये पोटी तू धावून कन्या रूपी माये. तनमन धन अर्पण आचरी शुद्धमती व्रत महान सर्वस्व लक्ष्मीस अर्पून चरणी लागे सदा. वैकुंठी लक्ष्मी बेचैन विष्णूस येई ध्यान म्हणे प्रिये तू जान वेळ आली असे. जन्म घेतू सत्वर भीष्मक शुद्धमती थोर आहे राजा नुपवर विदर्भ देशी श्रेष्ठ. एकूण श्रीपतीचे वचन निघाली लक्ष्मी धावून ओटी शुद्धमतीच्या जाऊन अंश रूपे पावले. ओटी शुद्धमतीस डोहाळे लागले भीष्मकास गुपित उमगले. अपत्य आगमने सुखावले वैदर्भवासी समस्त. स्वाती नक्षत्राविन सापडे मोती सागरातून भरभराट तैसे राज्या लागून होऊ लागली असे. लक्ष्मी रूपे अंश वाढला दिवसेंदिवस गर्भ जोपासला शुद्धमतीस आनंद लाभला डोहाळे रूपे. एके रात्री स्वप्नात प्रगटे लक्ष्मी स्वप्नात एकली मी तुझी हाक उदरी तुझ्या आले. उदयाचली भास्कर येता आनंदले शुद्धमती बहुता. रात्रीचे स्वप्न आठवता मनोमनी नमस्कारी. भीष्मकास सांगे महिमान
आले स्वयं लक्ष्मी नारायण, कुळ आपले उद्धरले जाण, जीवन सुफल झाले. शरीरास दिव्य तेज आले, मुख शीतल शांत झाले. लक्ष्मी रूपी गर्भ वाढले, दिन काळ क्रमता. 9 मासांचे दिन चालले मोठ्या आनंदानं. केव्हा पाहिलं वदन माय लक्ष्मी तुझे. सदा याच विचारात दिनरात्र शुद्ध मती राहत. भीष्मकही पाहे वाट प्रसव दिनाची. आश्विन मास लागला, मनी मोर आनंदला. आसमंती वसंत भरला, हर्षे बहु सर्वे. चंद्रमा नभी अवतरला, चांदणे शिंपित आला. आनंदे नाचू लागला, भगिनी आगमन प्रित्यर्थ. समुद्र मंथने दोन्ही जन्मले, भ्राता भगिनी रूपे पावले. महेश विष्णू हरण केले, क्षीरसागर वासी. कृष्ण पक्ष लागला, चंद्र कलेने क्षयला. भगिनी प्रित्यर्थ धावला, स्वागत करण्या. अमावस्येची येता वेळ, लक्ष्मी पूजनाची धावपळ. समस्त प्रजा सकळ, दीपावली आनंदे. भीष्मक शुद्ध मती ग्रहाशी, लक्ष्मी पूजनाची तयारीशी. उभयता दिननिशी, तत्पर राजप्रसादी. शुद्ध मतीस आनंद झाला, प्रसूती समय जवळ आला. सांगे भीष्मक राजाला, स्वप्नपूर्ती वेळ. लक्ष्मी पूजन झाले यथा सांग, आशीर्वाद लाभला अभंग. माय लक्ष्मी अवतरली संग, राजा पावला समाधान. बाळाचे रडणे ऐकून, राजा पावला समाधान. झाले कन्येचे आगमन, लक्ष्मी पूजनेच्या रात्री. लक्ष्मी माता प्रसन्न झाली, अंश रूपे जन्मली. राणी शुद्धमती प्रसवली, वैदर्भ देशी पवित्र. देव देवता नभी आल्या, रात्री गबस्ती उगवला. आशीर्वाद देण्या अवतरल्या, भीष्मकाच्या सदनी. यक्ष किन्नर करती गायन, नारदाचे विना वादन. देवी सरस्वती करी वाचन, भविष्य बाळाचे. गगनात झाली आकाशवाणी, देवी लक्ष्मी आली सदनी. राजा भीष्मक शुद्धमती मनी, आनंदले बहु. कन्येचे पाहून मुख, राजास झाले बहुसुख. जीवन झाले सार्थक, म्हणे स्वयं भीष्मक. सुवर्ण रुक्मयाची स्वामिनी, अवतरली भीष्मक सदनी. म्हणून नाम रुक्मिणी, ठेविले भीष्मकानी. रुक्मिणीची सान पाऊले, अवतरली या भूतले. लक्ष्मी अंश उमटले, भीष्मकाच्या प्रसादी. आश्विनी अमावस्येच्या दिनी, जन्मली माता रुक्मिणी. शुद्धमती भीष्मका सदनी, लक्ष्मी रूपे सखळ. ऐकून मातेचे जन्माख्यान, झाले कृतार्थ जीवन. वर आशीर्वाद मागून, अध्याय समाप्त करीतो. इति श्री रुक्मिणी देवी महात्म्य प्रथम अध्याय समाप्त.